हाय फ्रेंड्स, स्मिथ्स क्रिएशन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण 15 ऑगस्टसाठी एक खास रेसिपी बघणार आहोत। ट्राय कलरमध्ये केक, तुम्ही त्याला तिरंगा केक पण म्हणू शकता, कारण आपण हा 3 कलर्स यूज करून बनवला आहे। चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण घेणार आहोत 1/4 कप तेल, 1/2 कप पिठी साखर, 1/2 कप दही। आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सर्व छान व्यवस्थित मिक्स करून झालंय। त्यात आता आपण 1 कप मैदा घालूया, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1/2 टीस्पून बेकिंग सोडा, 1/4 कप दूध, हे बॅटर आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बॅटर मिक्स करताना आपल्याला हे एकच दिशेने असं फिरवायचे आहे। आपले बॅटर व्यवस्थित तयार झालं आहे। आता आपण त्यात व्हॅनिला एसेन्स ॲड करूया। तयार केलेले हे बॅटर आपल्याला 3 पार्ट्समध्ये डिवाइड करायचे आहे। बॅटरच्या एका बाउलमध्ये आपण ऑरेंज कलर ॲड करून घेऊया आणि दुसऱ्या बाउलमध्ये ग्रीन कलर ॲड करूया। अशा प्रकारे आपलं ऑरेंज आणि ग्रीन कलरचे 2 केकचे बॅटर तयार झालेले आहेत। केक टिनला आपण ग्रीसिंग करून घेऊन त्यात सर्वात प्रथम व्हाईट कलरचे बॅटर ॲड करूयात। त्यानंतर आपल्याला ऑरेंज कलरचे बॅटर ॲड करायचे आहे। बॅटर टाकताना आपण छोट्या स्पूनचाच यूज करणार आहोत, जेणेकरून ते सेंटरलाच ॲड करता येईल आपल्याला। त्यानंतर पुन्हा व्हाईट कलरचे बॅटर ॲड करूया। व्हाईट कलरचे बॅटर ॲड केल्यानंतर आपण इथे ग्रीन कलरचे बॅटर ॲड करूयात। अशा प्रकारे सर्व कलरचे बॅटर स्टेप बाय स्टेप आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला केक छान तिरंगा कलरमध्ये तयार होईल। सर्व कलर्सचे बॅटर ॲड करून झाले आहे। केकवर इफेक्ट तयार करण्यासाठी आपल्याला एक छोटी टूथपिक घ्यायची आहे आणि त्या टूथपिकच्या मदतीने या पद्धतीने आपल्याला केकवर डिझाईन तयार करायची आहे। तीस ते 40 मिनिटांसाठी हा केक आपण कमी गॅसवर प्रीहीटेड कुकरमध्ये बेक करून घेऊयात। आपला केक बेक झाला आहे। तुम्ही बघू शकता त्यावर किती छान अशी तिरंगा कलरमध्ये डिझाईन तयार झाली आहे।
मी तुम्हाला केक कट करून सुद्धा दाखवते। आज सुद्धा आपली अशी डिझाईन तयार झालेली आहे। काय मग फ्रेंड्स, आवडला की नाही आपला तिरंगा इफेक्टचा ट्राय कलर केक? तुम्ही पण नक्की ट्राय करा हा केक आणि तुमचा पण केक सेम असाच तयार झाला की मला कमेंट करायला विसरू नका। तुम्हाला ही माझी केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।